नमस्कार, मी तीर्थ रमेश आवटी. मी आता दुसरी मध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव आहे विद्याधाम प्राथमिक शाळा शिरूर. माझा विषय आहे वाचाल तर वाचाल. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. ज्ञान ही एक शक्ती आहे अशी ठाम श्रद्धा बाळगणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्या विचारांचा सारांश अशा सूत्रबद्ध पद्धतीने मांडलेला आहे. त्यांचे विचार अगदी बरोबर आहे. कारण सारे अनर्थ जर आपल्याला टाळायचे असतील तर आपल्याला विद्या प्राप्त होणे तितकेच गरजेचे आहे. व ही विद्या आपल्याला कुठून मिळत असेल तर ती मिळते पुस्तकांमधून. परंतु आपण हल्ली पाहतोच की या तंत्रज्ञानाच्या युगात वाचन कमी आणि पाहणेच वाढलेले आहे. 200 रुपयाचा पिझ्झा खाऊन रिटर्न गिफ्ट म्हणून काही लोकांची निमंत्रणे मिळवणाऱ्यांना 200 रुपयांचे पुस्तक महाग वाटते. परंतु सध्याच्या डिजिटल युगातही विवेक बुद्धीने वाचन करणे गरजेचे आहे. वाचनाच्या वाढीने जपली संस्कृती साहित्याची, त्यातूनच पुढे आली परंपरा चांगल्या संस्कारांची. लोकमान्य टिळकांनी मंडेलेच्या तुरुंगात गीता रहस्य लिहिले तर विदा सावरकरांनी अंदमानच्या काळ्या पाण्यातून माझी जन्मठेप साकारली. ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून ज्ञानेश्वरांनी ज्ञान दिले तर गाथा भेटीतून तुकारामांनी वैराग्य दिले. दासबोधातून समर्थ रामदासांनी सामर्थ्य दिले. दिसा माझी काहीतरी लिहावे, अखंड वाचावे असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. राष्ट्रपती डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांनी आपल्या कर्तृत्वातून व आपल्या लेखनातून सर्वांना प्रेरणा दिली. म्हणून आपण त्यांचा जन्मदिन वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो. इतकेच काय सांगायचे झाले तर आजचे कितीतरी जिवंत उदाहरणे आपल्या डोळ्यांसमोर आहेत. कोणतीही प्रशासकीय पार्श्वभूमी नसणारे परंतु तरीही प्रशासकीय सेवेसाठी नेहमी चर्चेत असणारे पोलीस अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांची मने हे विश्वास या पुस्तकाची एका वर्षात 20वी आवृत्ती निघाली. स्पर्धा परीक्षांसाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या लाखो तरुणांना हे पुस्तक प्रेरणादायी ठरले. त्यांचा अधिकारी होण्यापर्यंतचा प्रवास त्यांनी मने हे विश्वास या पुस्तकातून अगदी प्रामाणिकपणे मांडला. आजच्या या पिढीसाठी निश्चितच हे आदर्शवादी उदाहरण आहे. त्यामुळे खरं तर आजच्या या पिढीला अशा आदर्शवादी लोकांची पुस्तके वाचणे गरजेचेच आहे. कारण पुस्तक हे आयुष्याचे मार्गदर्शक आहे. विचार प्रगल्भतेत वाढ करणारे ज्ञानाचे भांडार आहे. त्यामुळे मुलांच्या आयुष्याला योग्य दिशा देण्याचा एक अतिशय उत्तम मार्ग म्हणजे त्यांना वाचनाची गोडी लावणे. पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे. पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. पुस्तकाची दुनिया काही न्यारीच आहे. ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. त्यामुळेच वाचाल तर वाचाल हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे